हा बघा मित्रांनो बासमती राईस. हा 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 मस्त सुगंध येतो मित्रांनो बासमती राईसचा. तर आता या भाज्या मी सगळ्या या पातेल्यामध्ये घेते काढून. तर मित्रांनो हे बघा आपली बिर्याणीची जी भाजी आहे ना ती पण आता मस्त तयार झालेली आहे. हे बघा छान तर्री देखील आलेली आहे. नमस्कार मंडळी, मी प्रमोद पाटील आणि माझी आई तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून हार्दिक स्वागत करीत आहोत. तर मित्रांनो आपल्या चॅनलवरती मोस्ट ऑफ द व्ह्युअर्स यासाठी येतात कारण ना आम्ही मोठमोठ्या प्रमाणामध्ये जेवण कसं तयार करायचं म्हणजे अगदी 1000 लोकांपर्यंतचं आपण जेवण कसं तयार करायचं ना हे दाखवलेलं आहे. याआधीसुद्धा बऱ्याचशा अशा व्हिडिओज मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये ना आपण पाहणार आहोत 100 लोकांसाठी ना मी 100 लोकांसाठी व्हेज बिर्याणी करणार. 100 लोकांसाठी आपण व्हेज बिर्याणी बनवून दाखवणार आहोत. तर ही व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी आपल्याला भाज्या किती किलोमध्ये घ्यायच्या आहेत किंवा तांदूळ किती किलो घ्यायचा आहे ते सगळं डिटेलमध्ये आपण पाहणार आहोत. तर काल आमच्या इथे भाजीवाला आला होता, त्याच्याकडे आम्ही भाज्या तर घेऊन ठेवल्या आहेत. तर त्या कोणत्या कोणत्या भाज्या आहेत, ते किती किलोचे आहेत, किती प्रमाणामध्ये घेतल्या आहेत हे सगळे मी तुम्हाला पाहिलं तर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिहून देईन. ओके. तर आता सोबत आता मम्मी आहे, प्राची पण आहे. त्याने आता ऑलरेडी कामं चालू केलेली आहेत. म्हणजे जसं आपण बिर्याणी बनवण्यासाठी जी पूर्वतयारी लागते ती सगळी पूर्वतयारी आता आम्ही पहिलं करून घेणार आहे. आणि आता मी सुद्धा थोड्या वेळामध्ये ना दुकानातून काही साहित्य अजून आणायचं बाकी आहे. म्हणजे तांदूळ असेल किंवा तेल, काजू वगैरे अशा छोट्या मोठ्या गोष्टी अजून राहिल्या आहेत. तर ते मी आता आणायला जातो. तोपर्यंत ना मी तुम्हाला दाखवतो आत्तापर्यंत आमची जी काही तयारी झाली आहे ना ती तुम्हाला मी दाखवतो. तर चला तर मग मंडळी आता आपण या व्लॉगला किंवा या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता काय घ्यायची भाजी मम्मी? काय बाकी आहे? गाजर घेतले, फ्लॉवर गाजर घेतले, फ्लॉवर घेतले आणि घेतले टोमॅटो घेतले. टोमॅटो घेतले, परस बी घेतली. बीट पण राहिलं असं. बीट घ्यायचे, काकडी फरस बी. घ्यायची. ओके. बघा मित्रांनो खूप फ्रेश छान हिरव्यागार भाज्या आहेत ज्या आता आम्हाला उद्याच्या बिर्याणीच्या ऑर्डरसाठी लागणार आहेत. ठीक आहे. तर आता आम्ही सगळं घेतो, त्यानंतर मग सगळं साहित्य तुम्हाला एकत्रित करून दाखवतो. तर मित्रांनो हे बघा आता नुकताच आहे ना मी उरलेलं जे काय साहित्य आहे ना ते सगळं घेऊन मी घरी आलेलो आहे. आणि ते समोर आहे ना माझी आई बसली आहे. ती आता पूर्वतयारी तिची चालू आहे. म्हणजे भाज्या कापणे वगैरे, भाज्या चिरणे वगैरेची आता कामं चालू आहेत. आणि आता हे सगळं साहित्य आहे ना मित्रांनो ते किती प्रमाणामध्ये घेतलं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी आज ही ना 10 किलोची बिर्याणी बनवणार आहे. साधारण 80 ते 85 लोक खाऊ शकतात. त्यासाठी हे साहित्य मी तुम्हाला आता किती लागणार ते सांगणार आहे. तर हे बघा, हे फ्लॉवर आहे. हा साधारण 2 किलो आहे. म्हणजे डेटा सगळं 2.5 किलो होता, सोलून बिलून ते 2 किलो झालेलं आहे. परस बी 2 किलो आहे. हे अद्रक लसूण पेस्ट आहे ही. तर ही पेस्ट साधारण अर्धा किलो तरी लागणार आहे आपल्याला. थोडं मी जास्तच घेतले, कमी पडली तर मग अर्धा किलोची पेस्ट आहे. कांदे मी 2.5 किलो घेतलेत. हे पेस्टसाठीचे आहेत की तर सांगते. हे कांदे आहेत ना, हे मी 2.5 किलो घेतलेत. त्यातले थोडेसे मी फोडणीला टाकणार आहे. म्हणजे एक पाव किलो साधारण पाव किलो मी फोडणीला टाकणार. आणि हे बाकीचे वरचे आहेत ते मी असे भाजणार आहे म्हणजे ग्रेव्हीसाठी. तर हे बासमती राईस आहे, हे मी 10 किलो घेतलेले आहेत. गाजर 1 किलो आहे. टोमॅटो हे 3 किलो आहेत. ते थोडेसे मी फोडणी म्हणजे भाज्यांमध्ये जाणार आहे, अर्धा किलो. आणि बाकीचं ग्रेव्हीसाठी घेतलेत, ते भाजून घेणार आहे आम्ही. हे काजू, हे मनुका आणि काजू आहेत. हे ड्रायफ्रूट्स आहेत. आपल्या बिर्याणीमध्ये आम्ही नेहमीच टाकतो सर्व बिर्याणीमध्ये. चिकनची असली नॉनव्हेज असली किंवा व्हेज असली तर आम्ही काजू मनुका वापरतोच. पनीर आहे. पनीर तुमच्या आवडीनुसार आहे, पण ह्या व्हेजमध्ये मी थोडंसं पाव किलो पनीर टाकणार आहे, छान लागते बिर्याणी. वाटाणे 1.5 किलो आहेत. हा बिर्याणी मसाला आहे, हा आमच्या घरचाच आहे. सर्व आम्ही ऑर्डर घेतो ना तेव्हा हाच मसाला आम्ही घरगुतीच वापरतो. आणि इतर जे मसाले आहेत ते तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवणार आहे. तेल लागणार आहे आपल्याला. ते आता कसं लागेल, साधारण मी 1.5 किलो तेल घेतले आणि तळायला अर्धा किलो तेल घेतले. तर ते किती लागेल ते तुम्हाला मी करतानाच दाखवेन. 2 किलो दही घेतले. हा तळलेला कांदा आहे, हा 1 किलो आहे, तळून घेतला आहे. कोथिंबीर आहे, पुदिना आहे. हे सर्व साहित्य आपल्याला 10 किलोच्या बिर्याणीसाठी लागणार आहे. हे कोशिंबीरचे साहित्य आहे. काकडी, टोमॅटो, गाजर, बीट, कांदा, थोडीशी त्याच्यात कोथिंबीर येणार, हिरवी मिरची देखील येणार आहे. आणि दही 1 किलो.
साधारण 2 किलो साहित्य आहे, त्यामध्ये 1 किलो दही, असं 3 किलोची कोशिंबीर आम्ही देतो. तर आता पुढची सगळी तयारी तुम्हाला आम्ही जेव्हा सुरू करणार आहे ना आता राईस वगैरे तेव्हा दाखवू. ओके. हां. तर मित्रांनो बघा, आता आहे ना प्राची आपले बिर्याणीला जे काही इतर मसाले लागतात ना, धना पावडर म्हणा, बडीशेप पावडर, अजून वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही मसाले बिर्याणीमध्ये टाकतो ना, तर त्याची सगळी आता तयारी प्राची करून घेते. त्याच्यात काय भाजून घेणार आहेस? आता बडीशेप भाजून घ्यायची. ओके. तर मंडळी बघा, आता आहे ना प्राची ह्याच कढईमध्ये आहे ना टोमॅटो आणि कांदा आहे ते सुद्धा भाजून घेणार आहे छान, कारण बिर्याणीसाठी जी ग्रेव्ही लागणार आहे ना त्याची आता ती तयारी करून घेते. तर आता हे कांदे तू तेलामध्ये वगैरे फ्राय करशील ना प्राची? हा, थोडंसं तेल टाकून फक्त मऊ करून घ्यायचे. मऊ करून घ्यायची ना. ओके. तर मंडळी बघा, आता आहे ना टोमॅटो आणि कांदा आहे ना प्राचीने मस्तपैकी फ्राय करून दिला आहे आणि मम्मी आता इथे ना त्याची पेस्ट करते. तर मम्मी ह्याच्याबद्दल काही टिप देऊ शकशील का तू? हा, मी कांदा आता पेस्ट केली आहे, पण थोडी जाडसर ठेवली आहे, कारण बिर्याणी म्हटली ना का कुठे दाताखालीचा कांदा यायलाच पाहिजे आणि हां तळलेला तर असतोच. हां. पण एकदम ग्रेव्ही मग एकदम गिळगी सगळं बरोबर नाही वाटत, ती दिसायला पण एवढी चांगली दिसत नाही, त्यामुळे मी जरा जाडसरच कांदा ठेवलाय. टोमॅटोच वाटणार आहे. अच्छा. तर मग आता हे टोमॅटो वाटायला घेते. कांदा वाटून झालाय आणि हा थोडासा ठेवलाय मी फोडणीत टाकायला कांदा. ओके, ठीक असाच ठेवणं होते म्हणून हलकासा भाजून घेतलाय. चालेल, ठीक आहे. तर आता थोड्या वेळात भेटूया परत. हा, आता टोमॅटो पण वाटून घेते ओके. आणि मग आता करायला घेताना सुरुवात करताना दाखवतो आम्ही सगळे मसाले आहे. ते बघा मंडळी, आता ना ताई सुद्धा आली आहे भांडूपवरून, कारण आता आमच्या इथे साईबाबांचं जे मंदिर आहे ना त्याचा आता 22वा वर्धापन दिन आहे. तर त्यासाठी आता ती पाया पडायला पण आली दर्शनासाठी आणि मग थोडी आम्हाला हेल्पसुद्धा होईल बिर्याणी बनवण्यासाठी. ते बघा, साधारण 10 किलोचा पूर्ण राईस आहे, म्हणजे बासमती राईस आहे. तर आता इथे प्राची आहे ना तो तांदूळ आता निवडते ती, म्हणजे आम्ही जी पण बिर्याणी बनवतो वगैरे जे काही जेवणाचे आमचे ऑर्डर्स असतात तर त्यामध्ये जे काही तांदूळ असतात ना ते अशा प्रकारे पहिले निवडून घ्यावे लागतात आणि त्याच्यानंतर मग त्याचं जेवण तयार होतं. तर प्राची ते निवडण्याचं काम करते. हा बघा मित्रांनो, बासमती राईस. हा हा हा, मस्त सुगंध येतो मित्रांनो बासमती राईसचा. तर आता मी ना ह्या सर्व भाज्या घेतल्यात, मिक्स केल्यात. आता यामध्ये वाटाणा, फ्लावर, परसबी, गाजर, बटाटा अशा सगळ्या भाज्या मी एकत्र मिक्स केल्यात. याला मी मॅरिनेशन करून घेणार आहे आता. तर त्यासाठी हे मसाले घेतलेत मी. हे सगळे घरगुतीच मसाले केलेले आहेत मी. तर हा काश्मीरी मसाला आहे, हा आमचा कोल्हापुरी घाटी मसाला, हे जिरा पावडर आहे, ही धने पावडर, ही बडीशेप पावडर आणि हे बिर्याणी मसाले. सगळे आमचे मसाले घरगुतीच आहेत आणि हे सगळे खडे मसाले आहे, म्हणजे भातामध्ये भाजीमध्ये फोडणीला देणार आता. आणि ही अद्रक लसूण पेस्ट. तर आता मी हे सर्व भाज्या ना या पातेल्यामध्ये मिक्स करून घेते. हळद आहे, दही घेतलंय, मीठ घेतलंय. हां. तर आता या भाज्या मी सगळ्या या पातेल्यामध्ये घेते काढून. गणपती बाप्पा. तर मित्रांनो बघा, आता ना आम्ही बिर्याणी बनवायला सुरुवात केली आहे. आता त्यामध्ये ना 1 लिटर पूर्ण तेल टाकणार आहे. होतं का? ओके. तर आता थोडं तापलं की मग आपण पुढची कृती करूयात. तर आता या तेलामध्ये ना आपण सर्व प्रकारचे खडे मसाले टाकायचे आहेत. ते बघा, आपण या ताटामध्ये जे काही खडे मसाले घेतले आहेत ना ते सगळे आता आपण यामध्ये एक एक करून टाकून घ्यायचे आहेत फोडणी देण्यासाठी. टाकायचे असतात. ओके.
आणि यातले थोडे जे खडे मसाले आहेत ना मित्रांनो, ते आपण ताटात ठेवले आहेत, कारण आपण जेव्हा भात शिजवू ना तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला लागणार आहेत. हां आता यामध्ये आपण ना 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आता यामध्ये आपण जो फोडणीसाठी जो कांदा भाजून घेतला होता ना तो टाकून घ्यायचा आहे. आणि ग्रेव्ही पण टाकायची आहे ना आम्ही. थोडासा कांदा 1 मिनिट परतू दे. अच्छा. आणि आता ही कांद्याची आपण जी थोडी जाडसर पेस्ट ठेवली आहे ती टाकून घ्यायची आहे. तर ही सगळी टाकून घ्यायची आहे आपल्याला ना. हो हो. ओके. टोमॅटो नंतर भाजीत टाकायचं. टोमॅटो पेस्ट टाकायचा. हां टाक. तर आता आपले जे उरलेले मसाले होते ना, जसे की काश्मीरी मसाला, आपला घाटी मसाला, थोडं टाका. हां थोडं करू. थोड्या यामध्ये आपण घाटी मसाला टाकूया. मॅरिनेशनला आपण भरपूर सारे मसाले ऑलरेडी लावले आहेत, तर त्यामुळे ना तिखट जास्त होऊ नये अशी आपण काळजी घ्यायची आहे. आणि मित्रांनो, जेव्हा तुम्ही ना मोठ्या गॅसवरती अशा प्रकारे जेवण बनवता ना तर आपल्याला थोडं हे जळू नये याची आपल्याला अत्यंत काळजी घ्यायची असते. आता यामध्ये ना आपण टोमॅटोची ग्रेव्ही टाकून घेतलेली आहे. छान कलर आलाय. छान कलर आला ना मित्रांनो. आमच्या घाटी मसाल्यामुळे ना मित्रांनो जेवणाला नक्की 100% तर्री येते, असं आम्ही हमखास नेहमीच सांगतो. थोडीशी आपण चवीसाठी कोथिंबीर टाकून घेऊयात. आता आपण ही भाजी आणि फायनली आहे ना मित्रांनो, आता आपण यामध्ये मॅरिनेट करून ठेवलेली भाजी टाकून घ्यायची आहे. तर साधारण हिला आम्ही अर्धा तासासाठी मॅरिनेट करून ठेवलं होतं ऑलरेडी. वाव. आणि आता हे सगळं मिश्रण जे आहे ना, भाज्या वगैरे आहे ना, अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर मित्रांनो, हे बघा अशा प्रकारे तुम्ही टोपामध्ये जाऊन साहित्य ठेवता ना, तेव्हा त्याला जी काही ग्रेव्ही लागली असेल ना ते बघा असं ना गरम पाणी तयार करायचं आहे. आणि त्याच्याने मग आपल्याला ही सगळी टोप आहे तो पुसून घ्यायचा. आणि मग नंतर आपल्या या भाजीमध्ये आपण टाकू शकतो, जेणेकरून ते मिश्रण आहे ते वेस्ट नाही होत. ते बघा मित्रांनो, आता ही भाजी आहे ना आपल्याला मिक्स करत राहायची आहे. आणि आता आपले 2 अजून पदार्थ राहिले टाकायचे, ते म्हणजे मीठ आणि बिर्याणी मसाला. तर आता पहिले आपण ऑलरेडी मॅरिनेट करताना मीठ टाकलं होतं, तर तुम्ही थोडीशी चव घेऊन त्यामध्ये तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाकू शकता. आणि थोडी उकळी आली की मग त्यामध्ये आपण बिर्याणी मसाला टाकून घेणार आहोत. तर यामध्ये अजून काय पाणी वगैरे टाकायचं आहे का आम्ही? हां अजून थोडंसं अर्धा तांब्या पाणी टाकायचं आहे शिजण्यासाठी भाजी. हां भाजी शिजण्यासाठी, कारण थोडं ग्रेव्ही पण लागणार ना आपल्याला. अच्छा. तर मग यामध्ये ना अजून थोडं आपण पाणीसुद्धा ॲड करून घेणार आहोत, जेणेकरून आपली सगळी भाजी आहेत त्या व्यवस्थितपणे शिजतील. तर मित्रांनो, आता आहे ना मी कोशिंबीरची तयारी करतो आहे. तर बघा सर्वप्रथम आता हे सगळं साहित्य आहे ना काय काय सोलून घेतलं ऑलरेडी, गाजर वगैरे. आता काकडी वगैरे मी सोलायची कामं करतो आहे. आणि सोलून झाल्याच्या नंतर आहे ना मग त्याला मी बारीक असं चिरून घेणार आहे. तर आता हे कोशिंबीर बनवायचं काम तर माझ्याकडे आहे. तिकडे आता साईडला भाजी आपली तयार होते. आणि थोड्या वेळात हा बघा इथे भात पण आहे, तो सुद्धा आम्ही तयार करू. तो भात दाखवून करायची भिजवलेला आहे तो. आणि हे बघा मित्रांनो, हा इथे ना आपण टोपामध्ये भात भिजवून घेतला होता. आता त्याला पाणी आहे ना आपण गाळून घेतलेलं आहे. थोड्या वेळात आपण ना भात सुद्धा शिजवण्याचं पुढे सुरुवात करणार आहोत. हे बघा खूप छान बारीक असं याच्यामध्ये आपण कोशिंबीर तयार करू शकतो. तर अशा प्रकारे आहे ना मी सगळी कोशिंबीर तयार करून घेतो, कारण कोशिंबीरचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे तो माझ्याकडेच आहे. तर बघा मित्रांनो, आता आहे ना आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आता अर्धा जो भात आहे ना, अर्धा तांदूळ आम्ही भिजत ठेवला होता, त्याचा सर्वप्रथम आम्ही भात तयार करून घेणार आहे. आणि यामध्ये आहे ना बघा ऑलरेडी आम्ही गरम तयार करून घेतलेलं पाणी होतं. तर ते पाणी आहे ना आम्ही या टोपामध्ये ओतून घेतलेलं आहे, जेणेकरून काय होतं भात आहे तो लवकर शिजला पण जातो. तेव्हा आता या टोपामध्ये आपण याच्यातले थोडेसे खडे मसालेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. आणि नंतर बाकीचा उरलेला अजून तांदूळ आहे ना तो जेव्हा आपण शिजवून घेऊ त्यामध्ये आपण थोडे टाकणार. ह्याच्यामुळे ना मित्रांनो खूप छान अशी बासमती राईसला चव येते आणि तुमची बिर्याणी देखील खूप सुंदर लागते. यामध्ये ना थोडं आपण जिरं टाकलं आहे आणि थोडंसं अजून अद्रक लसूण पेस्टसुद्धा टाकून घ्यायची आहे. आणि 3-3 किंवा 4-4 मिनिटांनी ना आपल्याला भात खालती लागला आहे की नाही वगैरे हे सुद्धा बघायचं आहे. आता आम्ही गॅस थोडा फास्ट केला आहे, त्याच्यामुळे थोडं कंटिन्यू आम्ही आता ढवळत राहणार आहे याला.
आणि एकदा का भात शिजत आला ना की मग आपल्याला ढवळायचं नाही, नाहीतर मग त्याचे ना तुकडे पडण्याची शक्यता असते. म्हणजे भात आहे तो अख्खा नाही राहत. त्यामध्ये आपण 2 मिरच्या टाकायच्या आहेत लागेल तेवढं आणि भाताला लागेल तेवढं आपण याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो हे बघा, आता आहे ना आपला भात आहे तो मस्तपैकी शिजला आहे आणि त्याला आता आम्ही अशा प्रकारे गाळून घेतलं त्याच्यातलं पाणी. ओके, आणि भाताला टोपाला जो थोडाफार उरला असतो ना भात, तो आपल्याला पाणी टाकून अशा प्रकारे परत काढून घ्यायचा आहे. तर आता भात आहे ना मित्रांनो तो 80% आपण शिजवलेला आहे. हे बघा मित्रांनो 80% म्हणजे हे बघा साधारण अशा प्रकारे आपल्याला शिजवायचं आहे. बिर्याणी लेअर लावून झाल्यावरती ना परत त्याला मुरत ठेवावा लागतो, तेव्हा तो पूर्ण शिजून जातो. तर अगदी अशाच प्रकारे बाकीचा जो उरलेला आमचा तांदूळ आहे ना तो सुद्धा आम्ही शिजवून घेणार आहे. आणि त्यानंतर मग आपण बिर्याणीसाठी जी लेअर आपण लावणार आहे ना त्याची कृती करून घेणार आहोत. ते बघा आपली बिर्याणीची जी भाजी आहे एकदम झणझणीत आणि एकदम चरचरीत अशी तयार झालेली आहे. हां, तर मित्रांनो आता आपण बिर्याणीची लेअर तयार करून घेणार आहे. त्यासाठी आहे ना तळाला थोडंसं आपल्याला हा जो कट आहे तो टाकून घ्यायचा आहे. म्हणजे थोडंसं तळाला जेव्हा लिक्विड असेल ना मित्रांनो, तर आपण जेव्हा हा जो राईस आहे जेव्हा आपण वाफत ठेवणार आहोत नंतर, तर मग तो खालती लागत नाही. त्यासाठी तुम्ही पाणी टाकू शकता किंवा मग तेल देखील टाकलं तरी चालतं. त्यामध्ये ना आपण भात शिजवून घेतलेलं थोडंसं पाणी देखील टाकणार आहे. तर सगळ्यात पहिली लेअर आहे ना मित्रांनो ती आपल्याला भाजीची लावून घ्यायची आहे. कारण जसं मगाशी म्हटलं मी, लिक्विडचं प्रमाण तळायला जितकं जास्त असेल तितकी आपली बिर्याणी सुरक्षित राहते. ती टोटल 10 किलोची बिर्याणी आहे. तर आम्हाला तर 2 टोप वेगवेगळे करावे लागणार आहेत, कारण हा एका टोपामध्ये पूर्ण बिर्याणी आहे ती बसणार नाही. तर साधारण एक 6-7 किलो बिर्याणी यामध्ये बसेल. आणि बाकी पण आमच्याकडे मोठे टोप आहेत ना त्याच्यामध्ये आम्ही ते लावून घेणार आहे. आता लेअर लावून घेण्यासाठी आहे ना मित्रांनो आपल्याला बरेच पदार्थ लागतात. जसे की हा बघा इथे आपण तळून घेतलेला कांदा आहे, तिथे कोथिंबीर आहे, काय रे पुदिना, कोथिंबीर पुदिना आहे. इथे आपण ड्रायफ्रूट्समध्ये काजू आणि इथे मनुके घेतलेले आहेत. आणि बघा इथे आहे ना केशरचं दूध आहे, ते सुद्धा आपण तयार करून घेतलेलं आहे. आता इथे आहेत ना प्राची आणि ताई आहे ती भाताची लेअर टाकतायत भाजीवरती. तर भाताची लेअर आहे ती आपल्याला एक समान टाकून घ्यायची आहे. कुठे उंच किंवा सखोल असं ठेवायचं नाही आहे. एकदम छान फळफळीत असा आपला राईस झाला आहे मित्रांनो बासमतीचा. तर बघा मित्रांनो आता तळलेला कांदा आपल्याला या भातावर टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो माझं तरी असं म्हणणं असतं की तळलेला कांद्याशिवाय ना बिर्याणी जी आहे ती अपूर्ण राहते. कारण तळलेल्या कांद्यासोबत जेव्हा तुम्ही हा राईस आणि ग्रेव्ही खाता ना खूपच अप्रतिम लागते बिर्याणी. त्यामुळे तळलेला कांदा हा हवाच. आता त्यामध्ये आपण ना काजू देखील टाकून घेऊयात. पुदिना आणि कोथिंबीर थोडी थोडी अजून टाकून घ्यायची आपल्याला. आणि आत्ता आपण जसे लेअर लावतो ना मित्रांनो तसेच सेम टू सेम अजून 2 लेअर याच्यावरती चढवणार आहे अगदी सेम प्रकारे. आणि दुसऱ्या एका टोपामध्ये सुद्धा आम्ही अगदी सेम प्रकारेच अशा प्रकारे लेअर लावून घेणार आहे. त्या भातावरती ना आपण मनुकेसुद्धा टाकून घेतलेले आहेत. थोडा थोडा ना आपल्याला यावरती बिर्याणी मसाला आहे तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून खूप छान चव येते बिर्याणीला. आणि हे बघा याच्यामध्ये ना आपण आता केशर दूध आहे ते सुद्धा टाकणार आहे. केशर दुधामुळे ना मित्रांनो राईसला छान असा कलर देखील येतो, छान स्ट्रक्चर दिसतं मग जेव्हा आपण बिर्याणी काढतो ना तेव्हा. तर बघा आता आपलं सगळं साहित्य यामध्ये लेअर वाईज टाकून झालं आहे. तर अगदी अशा प्रकारे आम्ही बिर्याणीची संपूर्ण लेअर्स चढवून घेतो आणि त्यानंतर मग आपण पुढची कृती पाहूयात. तर फायनली मित्रांनो आता आपली जे बिर्याणी आहे त्याची ऑर्डर पूर्ण झाली आहे मित्रांनो. आणि बघा इथे ना 2 टोप आहेत ते आपले बिर्याणीचे झालेले आहेत. आणि मित्रांनो आणि आहे ना बिर्याणी आपण जेव्हा लेअर लावून घेतली, लेअर लावून झाल्याच्या नंतर आहे ना इथे आपण त्याला
मुरवण्यासाठी भात ठेवावं लागतं, तर ते आम्ही ठेवून घेतलेलं आहे ऑलरेडी. तिथे मी तुम्हाला मगाशी दाखवलेलं राहिलं कारण टाईमच नव्हता आम्हाला. आहे ना, इथे आपली कोशिंबीरसुद्धा पूर्ण तयार झाली आहे. तर साधारण आता 80 लोकांसाठीचं हे सगळं जेवण आहे ते आपलं आता पूर्ण रेडी झालं आहे. तर आता आम्ही आहे ना हे डिलिव्हरी करायसाठी घेऊन जाणार आहे आता. तर मित्रांनो हे बघा, आता ना आपण तिकडे टोप आपले ठेवले आहेत बिर्याणीचे. सोबत आहे ना ताईसुद्धा आली होती, ती रिक्षात बसली होती आणि मी मागे गाडीमधनं आलो होतो. तर मंडळी हे बघा, आता नुकतंच आहे ना मी आपले जे कालचे बिर्याणीचे जे टोप होते ते घेण्यासाठी मी कस्टमरच्या घरी गेलो होतो. तर गाडीवरूनच गेलो होतो मी आणि कस्टमरकडून मी रिव्ह्यूसुद्धा मागणार होतो, परंतु अनफॉर्च्युनेटली आहे ना कस्टमर ते घरी नव्हते. तर त्यांनी जे टोप आहेत ना आपले ते साईडच्या घरामध्ये ठेवून दिले होते. तर मग ते बोलले की ते तिथून तुम्ही कलेक्ट करा. परंतु मी त्यांना आपला बिर्याणीविषयीचा रिव्ह्यू विचारला तर त्यांना ना मित्रांनो बिर्याणी खूप अत्यंत आवडली. तर त्यांनी ना याआधी आपल्याकडनं सॅम्पलसुद्धा मागवलं होतं टेस्टिंगसाठी. तर ते पण त्यांना आवडलं आणि आपल्या आजची जी बिर्याणी आहे तीसुद्धा फार आवडली. सगळ्यांनी अगदी मनापासून खाल्ली असं ते म्हणाले आणि क्वांटिटीसुद्धा त्यांना आवडली असं त्यांचा रिव्ह्यू होता एकंदरीत. तर मित्रांनो त्यांच्या तोंडून आपल्याला ऐकायला जास्त बरं वाटलं असतं. तर मंडळी आजचा आपला हा जो संपूर्ण व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये आपण 10 किलोची बिर्याणी बनवली, तर तो तुम्हाला कसा वाटला आहे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर म्हणजे तुमच्यापैकी देखील कोणाला ठाणा किंवा मुंबई लोकेशनमध्ये जर बिर्याणी आमच्याकडनं मागवायची असेल किंवा इतर कोणते जेवणाचे पदार्थ जर मोठ्या क्वांटिटीत मागवायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करा. चला तर मग मंडळी तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी रहा. धन्यवाद.